नमस्कार, सपनाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण करणार आहोत खास तव्यावरचे नान आणि यासाठी आपण घेतले 2 वाटी मैदा, बेकिंग पावडर, मीठ, साखर, तेल आणि अर्धी वाटी दही। सर्वात प्रथम आपण 2 वाट्या मैदा घेणार आहोत एका मोठ्या भांड्यामध्ये आणि याच्यामध्ये अर्धी वाटी दही टाकणार आहोत। मीठ टाकायचे चवीनुसार, बेकिंग पावडर टाकायची अर्धा चमचा, साखर टाकणार होती ही चवीपुरतीच, याने नान खूप छान लागतात, टेस्टी लागतात। इथे मी पाणी घेतलेलं आहे, पाणी सगळं टाकायचं नाही, तर आपल्याला थोडंसं कोमट पाणी वापरायचं आहे, ते कंपल्सरी आहे कोमट पाणी वापरणं। आता आपण हे सगळं पीठ मळून घ्यायचं व्यवस्थित। मळताना आपण आधीच दही टाकलं होतं आणि आता पाणी टाकलं, त्यामुळे थोड्या पाण्यामध्ये आपण व्यवस्थित सगळं पीठ मळून घ्यायचं आहे। थोडं थोडं पाणी टाकत आपण पीठ व्यवस्थित मळायचं आहे। मैदा चिकट असतो, हाताला चिकट लागतो, त्यामुळे हळूहळू करून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। आता आपण एक चांगलं रगडून पीठ घ्यायचं आहे, यासाठी आपल्याला सगळं पीठ नीट मळून घेणं फार गरजेचं आहे। बघा, माझ्या 1 वाटी पाण्यामध्ये जवळजवळ 1/4 पाणी शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे 2 वाट्या पिठांसाठी 3/4 पाणी लागलेलं आहे। आता मी तेल टाकून चांगलं पीठ मळून घेणार आहे। हे जे तेल टाकून पीठ सतत मळून घेणं ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे। याच्यामुळे आपले नान खूप सुंदर होतात। अगदी हॉटेल स्टाईलचे नान आपण सहज घरच्या घरी करू शकतो, त्यामुळे अशा प्रकारे मळून घेत राहणं गरजेचं आहे। आणि हे मळून घेण्यासाठी आपल्याला खूप तेल वापरण्याची गरज नाही, मी दाखवलं होतं 1 छोटी वाटी तेल घेतलं होतं, तितकं पुरेसं आहे। आता पीठ मळून झालं, त्याला वरनं थोडंसं तेल लावायचं, फक्त हवा बंद करून ठेवायचे पीठ, एक झाकण लावायचे की पॅक राहील, किंवा ही स्लिंग फॉईल मिळते, अशा प्रकारचं तुम्ही प्लास्टिक रॅपिंग करू शकता वरनं, ही स्लिंग फॉईल असते, तर तुम्ही फक्त पॅक करून ठेवा 2 तासासाठी। 2 तास पूर्ण झालेले आहेत माझे। याच्यामुळे काय होतं बघा, पीठ इतकं छान फुलून येतं ना, मस्त फुललेलं आपलं तयार पीठ होतं, एकदम छान। कसं माझा हात त्याच्या पिठात आत घुसतो व्यवस्थित, इतकं छान फुललेलं पीठ आहे। तर हे आपण पुन्हा एकदा सारखं करून घेऊया। आता आपलं पीठ तयार झालेलं आहे की नान करण्यासाठी, आणि हॉटेल स्टाईलचे खूप सुंदर नान आता आपण घरच्या घरी करणार आहोत। त्यासाठी सर्वात प्रथम आता आपण गोळे तयार करून घेणार आहोत, कारण आता आपल्याला पिठाचे गोळे तयार करून घेणं फार गरजेचं आहे। एकदमच सगळे गोळे तयार करून ठेवायचे, म्हणजे पटापट आपल्याला नान लाटता येतात। एकसारखे गोळे करून घ्यायचे, इथे मी एकसारखे सगळे गोळे करून घेतलेले आहेत। आता आपण नान लाटून घेऊयात। मैदा खूप लाटायला कष्ट पडतात, कारण एकदम तो सरकत नाही, तो परत मागे रिव्हर्स बाउन्स होतो, त्यामुळे एकसारखं लाटून घ्यायचं आपण। आकाराचं काहीच काळजी नाही की नान असा काही अगदी गोल गरगरीत नसतो, तर आपण इथे नान लाटून घेतो व्यवस्थित। अति पातळ पण नाही लाटायचं ना, जाड पण नाही लाटायचं, फक्त याच्यावर वरनं पाणी लावायचं आहे। पाणी लावणं कंपल्सरी आहे, कारण आपण जी पाण्याची बाजू आहे ती खाली टाकतो आणि त्याच्या मागची बाजू वरती येते। आता तुम्ही बघू शकाल, इथे मी जी पाण्याची बाजू आहे ती बरोबर खाली टाकलेली। याच्यामुळे काय होतं की तव्याला जो नान आहे तो व्यवस्थित चिकटून बसतो। तंदूरमध्ये कसं असतं, जेव्हा हॉटेलमध्ये नान करतात तेव्हा तंदूरला खालून कोळशाचा निखारा लागला असतो आणि त्या तंदूरची भट्टीची आगही लागलेली असते। सेम इफेक्ट आपण इथे देतो की तव्याला जो नान चिकटतो तो आतून पण त्याला टेम्परेचर देतो, आणि वरून आपण गॅसवरती हा नान भाजून घेतो, त्यामुळे परफेक्ट हॉटेल स्टाईल नान आपल्याला घरच्या घरी करता येतो। तुम्ही बघू शकता किती छान त्याला रंग आलाय, मस्त आला तयार आपला नान। त्यामुळे अशाच प्रकारे तुमचे नान होऊ शकतात, तर तुम्ही बघून घ्या किती व्यवस्थित आपल्याला सगळ्या बाजूने चहू बाजूने भाजून घ्यायचं आहे। आणि हा खाली पाणी लावल्यामुळे चिकटून राहिला, आणि याला फक्त आपण तेलाचं ग्रेसिंग किंवा तुपाचं ग्रेसिंग करून घ्यायचं आहे, किंवा बटरी लावलं तरी चालणार आहे, खूप छान लागतात त्याच्यामुळे। मी अजून एक नान लाटून दाखवतीये बघा। सुरुवातीपासून थोडंसं पीठ लावून घ्यायचं आपल्याला, खाली चिकटू नये किंवा लाटण्याला चिकटू नये म्हणून। आता अशा प्रकारे आपण हे लाटत राहायचंय। आता याला आपण पाणी लावून घेणार आहे। पाणी लावून घेणं व्यवस्थित फार गरजेचं आहे। हातानेही पाणी लावू शकता किंवा ब्रशने पाणी लावून घ्या, फक्त अति पाणी नाही लावायचं, फक्त ओलं करायचं आपल्याला। एक बाजू पूर्ण ओली करायची आणि जी बाजू ओली आहे ती तव्यावर टाकायची आहे। आपलं पाणी लावून झालेलं आहे आता व्यवस्थित। आपण ही बाजू उचलूयात आणि बरोबर आता आपल्याला ही तव्यावर टाकायची। याच्यामुळे बघा कसं व्यवस्थित नान चिकटतोय तव्याला आणि बुडबुडे यायला लागतात। हे जे बुडबुडे येतात ना नानला, लगेच आपण समजायचं की आता आपण भाजायला घेऊयात। अशा प्रकारे आपण चहू बाजूंनी व्यवस्थित नान भाजून घेणार आहोत। पाण्यामुळे हा कुठेही चिकटत नाहीये, खूप सुंदर तयार होतो आपला नान।
चवीला पण इतका छान लागतो, एकदम असं कळणारच नाही की हॉटेलचा कोणता आणि घरचा कोणता. इतका सुंदर नान तयार होतो. तर आपण चहू बाजूंनी हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मस्त त्याला कलर आलेला आहे, खूप छान रंग आला आहे, मस्त नान तयार झाला. तर मी तुम्हाला खालच्या बाजूनी दाखवते. हे बघा, ते नानची खालची बाजू बघा परफेक्ट तयार झालेली आहे. तसा नान किती सहज आणि सोपा आहे करायला. तर मला खात्री आहे की तुम्हाला आमचा व्हिडिओ नक्की आवडला असणार आहे आणि तुम्ही त्याला नक्की लाईक कराल. इतरांना मित्रमैत्रिणींना शेअर करा. जर सपनाज किचन या चॅनलला तुम्ही नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमचे काही कमेंट असेल तर नक्की मला सांगा. चलो बाय बाय.